नमस्कार, मी प्रज्ञा तेली. माझ्या चॅनलवर मी तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला सुक्या बोंबल्याची चटणी करून दाखवणार आहे. हे बघा, मी बोंबील हे भाजून त्याचे तुकडे करून पाण्यात टाकून ठेवले आहेत. म्हणजे 20 मिनिटं ते पाण्यात ठेवले. कांदा, टोमॅटो, 3-4 कोकमं घेतली आहेत आणि मसाला आणि इकडे मीठ घेतलंय. हे बघा, आता इथे मी तवा गरम ठेवलेला, करत ठेवला, अगोदरच ठेवलेला होता. आता मी ते तेल ओतते. आता मी लगेच कांदा घालणार आहे याच्यात. आणि याच्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे काहीच नाही वापरत अशा भाज्या याच्यामध्ये. आता ना व्यवस्थित भाजून घ्यायचा चांगला. मी ना कधी जूनचे म्हणजे मेच्या एंडिंगलाच ना हे बोंबील आणलेले होते. ते साफ करून भाजले, तुकडे केले, भाजले आणि बरणीमध्ये भरून पॅक करून ठेवलेले. चांगले जातात असे एकसाथ क्वांटिटी जास्त एकसाथ घ्यायचे, साफ करायचे, भाजायचे, नाही का बरणीमध्ये भरून ठेवायचे. भरपूर दिवस टिकतात ते. मग त्यात उन्हात टाकायला भेटत, उन्हामध्ये पण तुम्ही झाकून सुकू शकता ते बोंबील. हे सगळं भाजून घेते. हे बघा, कांदा भाजलाय. आता मी 2 लसणीच्या पाकळ्या घेतल्या. म्हणजे लसणीच्या पाकळ्या दाखवायला मी विसरली. त्या काय करायच्या, त्याच्यात ना किसून घालायच्या, किसून टाकायच्या याच्यात. हे बघा, किसून घ्यायच्या. आणि चांगला ना ब्राऊन करून घ्यायचा. चांगला लसूण आता याच्यात ब्राऊन करून घ्यायची. आता मी टोमॅटो टाकते. मीठ टाकते. मीठ अगोदर कमीच टाकायचं, बोंबलामध्ये मीठ असतं ना, याच्यामध्ये मीठ असतं, मीठ कमी टाकायचं. टोमॅटो आहे ना नरम करून घेते मी जरा. बघा, टोमॅटो चांगला नरम झालाय. आता हा मसाला घालते, मालवणी मसाला. मालवणी मसाला घालते, कोकमा घालते. चांगलं मिक्स करून घेते. आणि त्यात बोंबील टाकते.
आणि आता डब मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेते. हे बघा चांगलं मिक्स करून घेतलं. चटणीला थोडंसं पाणी वाटतं आणि शिजायला ठेवायचं. आम्ही मालवण लोक त्याच्यामध्ये कोकम मच्छीमध्ये सर्व कोकम वापरतो, चिंच नाही वापरत. आणि त्या ताटलीवर थोडंसं पाणी ठेवायचं. बघा मी चेक करते झालेलं आहे. मी एवढंच पातळ ठेवणार आहे. थंड झाला तर अजून घट्ट होणार. गॅस बंद करते. सेम तुम्ही असं करून बघा माझ्यासारखं. कांदा आपलं हे कोथिंबीर आणि कढीपत्ता जे वापरायचं ना, बिना कोथिंबीर कढीपत्त्याचं करायचं. टोमॅटो नाही घातला तरी चालेल, म्हणजे कोकम एक जास्त टाका, चांगलं होतं. मग मी कधी टोमॅटो पण नाही वापरत, पण आज वापरला. मी ही केलेली बोंबीलची चटणी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवीन रेसिपी तुमच्यासमोर घेऊन जाईन. आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये, नवीन रेसिपीमध्ये.